नमस्कार, मी शामलीज किचन मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवास स्पेशलमध्ये अतिशय चविष्ट, रवाळ आणि लुसलुशीत असा बटाट्याचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय सोपी आणि कमी साहित्यात होणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून आणि साल काढून घेतलेले आहेत. बटाटे उकडण्यासाठी मी कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घेऊन मध्यम आचेवर 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. त्यानंतर बटाटे पूर्णपणे थंड झाल्यावरच त्यांची अशी साले काढून घेतली आहेत. आता हे बटाटे तुम्ही मॅश करू शकता किंवा किसणीने किसून घेऊ शकता किंवा हातानेच असे क्रश करून घेऊ शकता. लक्षात घ्या, आपण इथे बटाटे पूर्णपणे थंड झाल्यावरच वापरत आहोत, त्यामुळे शिरा छान रवाळ होईल. आपण जर बटाटे गरम असतानाच वापरले तर शिरा चिकट होऊ शकतो. ही एक अत्यंत महत्त्वाची टिप आहे. बटाटे कुस्करून झाले आहेत. आता आपण साखरेचा अंदाज घेण्यासाठी आपण हे बटाटे वाटीने असे मेजर करूया. साधारण 2 वाट्या भरले आहेत. आता शिरा बनवण्यासाठी मी मध्यम आचेवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये अंदाजे 2 ते 3 चमचे साजूक तूप घालूया. तूप वितळायला लागलं की आपण यामध्ये बटाटे घालूया. आता गॅस मध्यम ते हलक्या आचेवर ठेवून आपल्याला हा बटाटा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. अगदी खमंग होईपर्यंत आपल्याला हा बटाटा परतायचा आहे. साधारण 2 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहताय बटाट्याने सर्व तूप ॲब्झॉर्ब केलं आहे. आता कढई सोडून छान गोळा होईपर्यंत आपल्याला हा बटाटा परतायचा आहे. गॅस हलक्या त्या मध्यम आचेवरच ठेवावा, जेणेकरून बटाटा करपून त्याची चव खराब होणार नाही. तुम्ही जर स्टीलची कढई वापरणार असाल तर गॅस मंद आचेवरच ठेवून हा शिरा बनवावा. तुम्ही पाहताय शिरा कढई सोडून त्याचा छान असा गोळा व्हायला लागला आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी मलाई घालूया. इथे मी आपली रोजची दुधावरची साय वापरत आहे. मी एका हवाबंद डब्यामध्ये रोजची दुधावरची साय अशी जमा करून ठेवते आणि मग रेसिपीजमध्ये लागेल तशी वापरते. साय म्हणजेच मलाई वापरल्यामुळे या शिऱ्याला खूपच छान असा रिच फ्लेवर येतो. त्यासोबतच शिरा छान लुसलुशीत पण होतो. आता ही मलाई अशी पूर्णपणे ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला हा शिरा परतायचा आहे. जवळपास 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहताय कढईला छान तूप सुटलं आहे. याचा अर्थ बटाटा छानपैकी भाजला गेला आहे. हलक्या त्या मध्यम आचेवर बटाट्याला व्यवस्थित भाजल्यामुळे तुम्ही पाहताय शिऱ्याला छान असं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. आता या शिऱ्याला छान रंग येण्यासाठी आपण यामध्ये अर्धी वाटी केशर दूध घालूया. यासाठी मी अर्धा वाटी कोमट दुधामध्ये 12 ते 15 केशराच्या काड्या जवळपास 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवल्या होत्या. आता हे दूध पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हा शिरा व्यवस्थित परतायचा आहे. केशर घातल्यामुळे शिऱ्याला छान रंग तर येतोच, त्यासोबतच केशराची छान चवही येते आणि दुधामुळे शिरा अजूनच जास्त सॉफ्ट होतो. पण केशर घालणं कम्प्लिटली ऑप्शनल आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. साधारण 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहताय दूध पूर्णपणे आटलं आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी साखर घालूया. इथे मी 2 वाटी बटाट्याच्या प्रमाणानुसार अर्धी वाटी साखर घेतली आहे. गोडाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे छानपैकी मिक्स करूया. साखर पूर्णपणे वितळून शिऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये आपण 1 चमचा वेलची पूड घालूया. वेलचीमुळे शिऱ्याची चव अजूनच छान होते आणि त्यासोबतच शिऱ्याला छान सुगंधही येतो. तुम्ही पाहताय शिरा मस्त रवाळ आणि छान लुसलुशीत झाला आहे आणि मंद आचेवर व्यवस्थित परतल्यामुळे हा शिरा चवीलाही अतिशय खमंग आणि चविष्ट लागतो. तर अशी ही अतिशय सोपी आणि चविष्ट अशी बटाट्याच्या शिऱ्याची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास जरूर लाईक करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. तुम्हाला जर का माझ्या या रेसिपीज आवडत असतील आणि अजूनपर्यंत जर तुम्ही शामलीज किचन मराठीला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन रेसिपीजची नोटिफिकेशन्स सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग.